हे नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोसावी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि आज आपण आलेलो आहोत पावणा लेकला कॅम्पिंग करायला आलेलो आहोत। माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही आहे कॅम्प साईट पावणा लेकची, आणि हा माझ्या मागे आहे इथे पावणा लेक। एकदम पावणा लेकच्या जवळ आपली कॅम्प साईट आहे। तर आता आमचा चहा आलाय आणि चहा बरोबर आहे अनलिमिटेड कांदा भजी आणि त्याबरोबर असा सुंदर व्ह्यू। सनसेट थोड्याच वेळात होईल। आता तोपर्यंत आपण एन्जॉय करूया कांदा भजी। तर मित्रांनो, संध्याकाळी बराच उशीर झाला आम्हाला इथे पोहोचायला। साधारणतः 5:30 वाजता आम्ही इथे पोहोचलो। एक्सप्रेस वेवरती टँकर पलटी झाल्यामुळे बरंच ट्रॅफिक होतं, त्यामुळे आम्हाला इथे पोहोचायला बराच उशीर झाला। सो आम्ही 5:30ला इथे आलो। इथे आल्यावर आम्हाला चहा आणि अनलिमिटेड कांदा भजी होती स्नॅक्स म्हणून, आणि नाश्ता केला आणि आम्ही इथे आलो। मी शूट केलंय, मी टाकेन मध्ये, आणि यापुढे काय काय एक्सपिरियन्स भेटणार आहे तो सगळं मी शूट करून तुम्हाला मी दाखवेन। 8 वाजता साधारण बार्बिक्यू असतं, नंतर जेवण असतं, नंतर डान्स असतो, जे काय असेल ते मी सगळं तुम्हाला दाखवेन। केस माझे काय ऐकतच नाही, उभीच राहतात हेल्मेटमुळे। असो, सोनालीचं तिथे फोटोशूट चाललंय, साईश करतोय। तुम्ही इंस्टाग्रामवरती पण फॉलो करू शकता, ते तुम्हाला फोटोज बघायला भेटतील। तर आपण जाऊया आता लेक जवळ। इथे साईशचं भलतच चालू असतं आमच्या। मला वाटतं टाइम लॅप्स घेतोय। सायू काय करतोय? हा, फोटो घेतोय का टाइम लॅप्स घेतोय? ठीक आहे मम्मी। कुठे होता तू? माझे फोटो राहिले। मित्रांनो, इथे तुंग किल्ला दिसतोय समोर, आणि इथे आता सूर्य नुकताच मावळलाय। सनसेट गेला आमच्या हातातून। असं आता संध्याकाळ झाली आणि आम्ही आता कॅम्प साईटकडे चाललोय। मित्रांनो, बघू शकता इथे सगळीकडे ह्या कॅम्प्स आहेत, प्रत्येक ठिकाणी कॅम्प्स आहेत। तुम्ही कुठेही कॅम्पिंग करू शकता। पूर्ण पावणा लेकच्या चारही बाजूला कॅम्पिंग होते। जवळपास 150 साईट्स आहेत कॅम्पिंगवाल्या। आता आपण जाऊया आपल्या कॅम्प साईटवरती। इथे सगळे एन्जॉय करतायत आणि साईश इथे झोपाळ्यावर बसलाय। साई, तू झोपाळ्यावर का बसलाय? हा, असंच बसलाय? खरं सांग। नाही, तू आहे ना, तिथे मॅच लागणार आहे स्क्रीनवरती। IPLची पहिली मॅच आहे आज, त्यासाठी हा भाई इथे येऊन बसलाय। खरंच आहे ना? आहे ना, असंच कारण आहे। आम्ही तिथे एन्जॉय फोटोशूट चाललंय आणि भाई इथे मॅच साठी येऊन बसलाय। या स्क्रीनवरती इथे मॅच लागणार आहे, IPLची पहिली मॅच। इथे सगळी सोय केली। A few moments later. तर मित्रांनो, 8:30 वाजलेत, म्युझिक चालू झालंय। म्युझिक खूप लाऊड आहे, त्यामुळे कॉपीराइट येऊ शकतो। मी पटपट तुम्हाला सांगतो। इथे आपल्याला एक शेगडी दिली आहे, आणि इथे आपल्याला चिकन बार्बिक्यू दिलंय, जे मॅरिनेट करून दिलंय। आम्ही 3 आहोत, तर आम्हाला 3 पॅकेट्स दिलेत। त्यात आपण बनवणार आहोत आणि टेस्ट करून तुम्हाला सांगेन कसे बनलेत आणि कसे टेस्टी आहेत। साईश बनवणार आहे, तर भेटू। क्वांटिटी भरपूर आहे। खा आता बसून बसून, स्टार्टरनेच पोट भरायचं मारी टोपी। एक सळी मध्ये एवढं सगळं, क्या क्या खाएंगे हम? इतू सा जान है हमारा, देखो नन्ना सा जान कितना खाएगा भाई, कितना खाएगा भाई। A few moments later.
moments later. वांग आहे हवं का? वांग्याची भाजी, मटर पनीर आहे, डाळ आहे आणि हा भात आहे. आता घेते कांदा घे ना, काकडी घे ना आता आहे हे नंतर तुला नाही स्वीट मध्ये आहे जिलेबी. जिलेबी खाणार आहे तो? मसाला 11:30 वाजलेले. झोपलेलो, जेवलो आणि झोपलो आणि हा म्युझिकचा आवाज कानावर पडला. इथे लाईव्ह म्युझिक चालू आहे. खूप छान वाटतंय. नाश्त्यामध्ये आपल्याला पोहे भेटतात, शेव आहे, लिंबू आहे, जॅम, ब्रेड आपल्याला टोस्ट करून भेटतात इथे. असं एकंदरीत अनलिमिटेड नाश्ता आहे. चहा पण आहे. तर मित्रांनो, आम्ही निघतोय आता इथून. दुपारचे 11 वाजलेत. दुपारचे सकाळचे 11 वाजलेत आणि आमची बाईक इथे पार्क केलेली. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.